आता तुम्हाला पुणेकर व्हायचंय का, जरूर व्हा, आमचं काही म्हणणं नाही. पण मुख्य सल्ला असा की पुन्हा विचार करा. पहिली गोष्ट म्हणजे कसलाही न्यूनगंड बाळगू नका. आणि प्रत्येक बाबतीमध्ये मतभेद व्यक्त करायला शिका. पुण्यात सगळं काही आहे पण समुद्र तेवढा नाही. एक मिनिट, तुळशीबाग आहे का मुंबईत? काय सापडला गडी. दिवसातून एकदा तरी पूर्वीचं पुणे राहिलं नाही, पूर्वीचं पुणे राहिलं नाही हे म्हणायलाच पाहिजे. तर हे वाक्य कॉलेज, कचेरी, ओंकारेश्वर, पेन्शनर मारुतीची टेकडी, मंडई आणि शिशुविहार कुठेही ऐकायला मिळेल. आमच्या वेळी तसं नव्हतं. पुणेरी मराठीत नारळाला श्रीफल म्हणतात आणि चादरीला महावस्त्र. सार्वजनिक पुणेकर व्हायचं असेल तर जाहीर पुणेरी मराठीचा खूप बारकाईने अभ्यास करावा लागेल. पण पुणेरी शुद्ध मराठीमध्ये हॅलो याच्याऐवजी दुपारच्या झोपेतून जाग केल्यावर आवाज आलो एक नैसर्गिक जो तुसडेपणा येत असतो तो आणून हॅलो म्हणण्याच्या कोण आहे असं वस्कन ओळखायचं. म्हणजे टेलिफोन करण्याप्रमाणे ऐकण्यालाही जर पैसे पडले असते तर माणूस जसा वैतागला असतो तसा वैतागायचं. मग तिकडून विचारतो कोणीतरी, जरा प्लीज गोखल्यांना बोलवता का? असं विचारणारे विचारलं की पुण्याबाहेरचे तुम्ही आहात हे पुणेरी पोर देखील ओळखेल. त्याच्याऐवजी गोखल्यांना बोलवा असा इथून हुकूम सोडायचा. मग पलीकडून आवाज येतो, आहो इथे 10 गोखले आहेत, त्यातला कुठला हवाय? तो कितवा तो मला काय ठाऊक, एलआयसी झोपा काढायला जातो ना त्याला बोलवा. मग इकडून आवाज ऐकवतो, अरे गणू इथे फोनवर तुझ्यासाठी कोणतरी पेटलाय रे. शाळेला या गाण्याच्या दिवसाला 100 फोन हे सुद्धा आपल्याला ऐकू येत. पुणेकर व्हायला कसल्या तरी गोष्टीचा जाज्वल्य अभिमान हवा. नुसता नाही जाज्वल्य अभिमान, तो शिवछत्रपती का लोकमान्य टिळक यांचाच असला पाहिजे असं मुळेच नाहीये. म्हणजे आपल्या आईचा गणपती विसर्जनाच्या दिवशी रांकेत कितवा जावा इथपासून पुणेरी गावरान शेंग यापर्यंत कुठल्याही गोष्टीचा असला तरी चालेल. पण जाज्वल्य अभिमान पाहिजे. मतभेद व्यक्त करायला ह्या जाज्वल्य अभिमानाची फार मदत होते. म्हणजे मग टिळक पुण्यतिथीच्या दिवशी आगरकरांच्या विषयीचा जाज्वल्य अभिमान, क्रिकेटच्या टेस्ट मॅचच्या वेळेला देशी खेळांचा जाज्वल्य अभिमान, अशी त्या त्या अभिमानांची चांगली वाटणी करता येते आपल्या. सायकलवर बसता येणं म्हणजे पुण्यात सायकल चालवता येणं हे नाही. चालवणं हे क्रियापद इथे हत्यार चालवणं किंवा चळवळ चालवणं अशा अर्थाने वापरलं पाहिजे. सायकलचा मुख्य उपयोग वाहन म्हणून न करता वाहत्या रस्त्यात मध्यभागी कोंडाळा करून गप्पा मारताना टेकायची सोय, त्याचप्रमाणे पाहुणे नामक गनिमतात त्यांना वाड्यामध्ये सहजासहजी एकदम प्रवेश मिळू नये यासाठी मुख्य प्रवेशद्वारामध्ये सायकलींची बॅरिकेड रस्ता यायला हवी. त्या ढिगाऱ्यातून नेमकी आपली सायकल बाहेर काढता यायला हवी. थोडक्यात म्हणजे पुणेकर व्हायचं असेल तर म्हातारपणाच्या सत्काराच्या दिशेने वाटचाल करायचं धोरण सांभाळावं लागतं.